सर्वप्रथम आपल्या सर्वांतर्फे मी आभार आणि धन्यवाद मानतो. मी प्रवीण पाटील ठाकरे यांचे अध्यक्ष या वर्षीचा होतो 2023 चा. आमचं किती 2 मिनिटं घेतो साहेब. आमचं मंडळ 1952 साली स्थापन झालं. अभिमानाने सांगतो, अभिमान वाटतो की वाडा तालुक्यातलं सर्वात जुनं आणि चालू असलेलं सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आमचं आहे, त्याचा मला मनापासून अभिमान आहे. 1952 साली स्थापन झाल्यानंतर एक गाव एक गणपती ही कल्पना होती. लोकमान्यांनी जे आपल्याला ठरवून दिलं होतं त्याप्रमाणे गणेशोत्सव होतोय. इथे कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडत नाही. स्पीकरचा आवाज तेवढ्या मंडपापुरता मर्यादित असतो. मिरवणूक शांततेत पार पडते. कुठलाही अनुचित प्रकार घडत नाही. म्हणून मिरवणूक तरी 6 ते 7 तास चालत असतील. एक 500 मीटरच्या अंतरावर विसर्जन होते पण 6 ते 7 तास लागतात. पण त्यामध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडत नाही. ह्या बाबतीत आम्ही दरवेळी गुरुजीची परवानगी घेतो आणि त्याला एक हमी पत्र घेऊन देत नाही. पण तोंडी सांगतो की आमच्याकडे तुमचा बंदोबस्त असण्याची गरज नाही. तुम्ही रिलॅक्स राहा आणि ते आतापर्यंत आम्ही पाहिलंय आणि यापुढे पाहू. कारण आम्ही चालू हा देवाचं आमच्या लोकांच्या उभजांनी जे आम्हाला ठरवून दिलंय त्याप्रमाणे आम्ही जातोय. आणि उपक्रम आम्ही अगदी घेतोय. सार्वजनिक उपक्रम, सामाजिक उपक्रम सगळं अगदी व्यवस्थित हँडल केलं जाते. मी तिथे कोणीही अध्यक्ष नसतो, कोणी उपाध्यक्ष नसतो, सेक्रेटरी नसतो, प्रातिनिधिक स्वरूपात असतो. आणि त्याची जबाबदारी फक्त तिथे खर्च सांभाळणं एवढ्या पुरता मर्यादित असते. कारण प्रत्येक गोष्ट ही संपूर्ण गाव ठरवतो. कशी रूपरेषा करायची हे सुद्धा गावच ठरवतो. त्याच्यामुळे तिथे कोणालाही असं आणि म्हणून आमच्या गणेशोत्सवामध्ये सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ हा शब्द नाही. सार्वजनिक गणेशोत्सव ऐच्छिक, कारण ते सर्वच सहभागी असतात. आम्हाला आम्ही गडकरीच्या बाबतीत